या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहत आहे दुपारच्या टॉप न्यूज। आर्थिक व्यवहारावरून 2 मित्रांमध्ये जोरदार हाणामारी झाली। हा प्रकार कुसूर टेंबवाडी इथं घडलाय। या प्रकरणी पोलिसात परस्पर विरोधी तक्रारी दाखल झाल्या। तिघांवर गुन्हे दाखल करण्यात आले। कुसूर टेंबवाडी येथील दिगंबर प्रकाश पांचाळ हे देवगड आगारात चालक म्हणून नोकरीला आहेत। देवगडमध्ये नोकरीला असल्यामुळे येथील श्रीकृष्ण नगर मधील प्रमोद कृष्णा तेली यांच्याशी ओळख झाली। दोघेही चांगले मित्र असून कौटुंबिक संबंध आहेत। दोघांच्याही कुटुंबातील सदस्यांचं एकमेकांकडे जाणं येणं असतं। प्रमोद आणि दिगंबर यांच्यामध्ये आंबा खरेदी विक्री आणि अन्य आर्थिक व्यवहार सुरू होते। दरम्यान 17 एप्रिलला कथित आर्थिक व्यवहारावरून प्रमोद यांचा चुलत भाऊ संतोष विश्राम तेली आणि दिगंबर यांच्यामध्ये दिगंबरच्या घरी जोरदार हाणामारी झाली। या संदर्भात दिगंबर यांनी प्रमोद आणि संतोष यांच्या विरोधात पोलिसात तक्रार दिली आहे। रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्यात पावसाळी वातावरणीय स्थितीचा प्रभाव सौम्य असला तरी पालघर जिल्ह्यात वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय। पालघर तालुक्यात वादळी पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय। नैऋत्य समुद्र सपाटीपासून 1.5 ते 3 किलोमीटर अंतरावर वाऱ्याची चक्राकार स्थिती कायम आहे। त्याचबरोबर समुद्र सपाटीपासून 900 मीटर अंतरावर कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय असल्यानं वाऱ्याचा प्रवाह वेगानं सुरू राहण्यास मदत होणार आहे। त्यामुळे उत्तर कोकणात विशेषतः पालघर जिल्ह्यात अवकाळी पावसाचा प्रभाव राहणार आहे। त्यामुळे आगामी 2 दिवस उत्तर कोकणसह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात वादळी पावसाचा इशारा देण्यात आलाय। रत्नागिरी येथील उपप्रादेशिक मनोरुग्णालयात उपचार घेणाऱ्या 14 वर्षीय अल्पवयीन मुलीवर सलग 5 महिने अतिप्रसंग केल्या प्रकरणात तेथील शिपाई कर्मचाऱ्याला न्यायालयानं मंगळवारी 20 वर्ष सश्रम कारावास आणि 31,500 रुपये दंडाची शिक्षा सुनावली। सचिन दिलीप माने असं शिक्षा सुनावण्यात आलेल्या आरोपी कर्मचाऱ्याचं नाव आहे। यातील पीडित मुलगी बाल कल्याण समितीच्या आदेशानं प्रादेशिक मनोरुग्णालयात दाखल करण्यात आली होती। तिची काळजी घेण्यासाठी तिच्या आईलाही दवाखान्यात तिच्यासोबत ठेवण्यात आलं होतं। तेव्हा आरोपी सचिन माने पीडितेच्या आईशी ओळख वाढून तिला मुद्दाम कुठेतरी गुंतवून ठेवत तसेच जेवण वगैरे आणायला जा असं सांगून पीडितेवर वारंवार अतिप्रसंग करत होता। दिवसभर माध्यमांमध्ये मी कोणाला तरी अहवाल सादर केलाय ज्यात राज्यात भाजपची ताकद कमी झाल्याचा दावा केला जातोय, पण असा कोणताही अहवाल मी सादर केला नसून भाजपची शक्ती शिंदे फडणवीस सरकार आल्यानंतर उलट वाढलीच आहे, असे भाजपचे सरचिटणीस विनोद तावडे यांनी स्पष्ट केलंय। महाराष्ट्र सरकारनं तब्बल 13 कोटी रुपये खर्च करून नवी मुंबईच्या खारघरमध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार सोहळ्याचं आयोजन केलं। महाराष्ट्र भूषण पुरस्कार सोहळ्यात उपस्थित असलेल्या 50 ते 60 श्रीसेवकांना उष्माघाताचा त्रास झाला। या उष्माघातानं आतापर्यंत 14 जणांचा मृत्यू झालाय। हा आकडा खरं तर शासनाकडून अधिकृत जारी करण्यात आलेला आकडा आहे। अजूनही अनेक जणांवर उपचार सुरू आहेत। संबंधित कार्यक्रम पार पडत होता तेव्हा घटनास्थळावरील परिस्थिती किती भयानक होती। अनेक माणसं, महिला कशा बेशुद्ध अवस्थेत जमिनीवर पडल्या होत्या हे वास्तव दर्शवणारे काही धक्कादायक व्हिडिओ आता समोर आलेत। या व्हिडिओमधून राज्य सरकारचं 13 कोटी खर्च करूनही नियोजन किती गंडलंय हे सिद्ध करतात। काही महिला बेशुद्धावस्थेत जमिनीवर पडलेल्या रुग्णालयात बघायला मिळतात। तसेच जवळच रुग्णवाहिका आहे, पण तरीही गर्दी इतकी असते की ज्यांची प्रकृती बिघडली आहे त्यांना रुग्णालयात घेऊन जाता येत नाही। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।